हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू रेव लाईफ. आंबा बर्फीसाठी लागणारं साहित्य आहे: 1 वाटी आंब्याचा रस, 1 वाटी पिठी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, विलायची पूड आणि साजूक तूप. सर्वप्रथम पॅनमध्ये 1 चमचाभर तूप गरम करून घेऊया. आंब्याचा रस टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. रस सतत हलवत राहायचा आहे. आता कसा घट्टसर झाला आहे ते पहा. या कन्सिस्टन्सीला आपण साखर घालायची आहे. पटकन मेल्ट होण्यासाठी आपण इथे पिठी साखरेचा वापर केला आहे. पिठी साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. दहा ते 15 मिनिटं हा रस असाच शिजत ठेवायचा आहे. आता यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. 1 ते 2 चमचा आपण यामध्ये साई पण घालणार आहोत. मिल्क पावडरच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. या सगळ्या फोडून घ्यायच्यात. अगदी एकजीव करायचं आहे. वाव, किती मस्त रंग आला आहे पहा. आता हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. यावर वेलची पूड टाकूया. हे मिश्रण पॅन सोडायला लागलेलं आहे आता. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याचा मस्त गोळा तयार झाला आहे. याच्या वड्या सहज थापता येतील. आता गॅस बंद करून हे मिश्रण गरम असतानाच तूप लावलेल्या पसरट भांड्यामध्ये पसरून घ्यायचे. हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं आहे. मी गार्निशिंगसाठी पिस्त्यांचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. अर्ध्या तासानंतर हे मिश्रण थंड झालं आहे. याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
तोंडात सहज विरघळणारी आंबा बर्फी तयार आहे. आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.